पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। कणकवली शहरातील बांकरवाडी येथील दत्तकृपा अपार्टमेंटमधील 56 फ्लॅट धारकांना रत्नागिरी एसीबीनं चौकशीच्या नोटिसा बजावल्या। 2016 ते 2018 या दरम्यान आमदार वैभव नाईक यांच्याकडून ही फ्लॅट खरेदी झाली। फ्लॅट धारकांनी हे फ्लॅट कसे खरेदी केले याची चौकशी एसीबी करणार आहे, त्यामुळे वैभव नाईक यांच्या अडचणी वाढल्या। कणकवली शहरातील बांकरवाडी परिसरात आमदार वैभव नाईक यांनी अनेक निवासी संकुले, व्यापारी गाळे बांधलेत। यातील केवळ दत्तकृपा या एकाच संकुलातील फ्लॅट धारकांच्या फ्लॅट खरेदी व्यवहाराची चौकशी होणार असली तरी उर्वरित सर्व फ्लॅट आणि गाळे धारकांमध्ये खळबळ उडाली आहे। दरम्यान एसीबीच्या चौकशीला आम्ही सहकार्य करणार आहोत, तसेच ही चौकशी कणकवलीत व्हावी अशी ही विनंती आम्ही एसीबी अधिकाऱ्यांना केली असल्याची माहिती फ्लॅट धारकांनी दिली। ठाकरे गटात राहिलेले आमदार वैभव नाईक यांची गेल्या 3 महिन्यांपासून रत्नागिरी एसीबी विभागाकडून चौकशी सुरू आहे। कणकवली शहरात बांकरवाडी, परबवाडी, मधलीवाडी या भागात 2015 ते 2018 या दरम्यान अनेक निवासी संकुलाची उभारणी आमदार वैभव नाईक यांनी केली होती। यातील बांकरवाडी येथील दत्तकृपा अपार्टमेंटमधील 56 फ्लॅट धारकांना रत्नागिरी एसीबी कडून चौकशीच्या नोटिसा पाठवण्यात आल्या। फ्लॅट धारकांनी हे फ्लॅट कसे खरेदी केले त्याचा तपशील देण्याचे नोटीसमधून नमूद करण्यात आलंय। तसेच फ्लॅट ज्यांच्या नावे आहेत त्यांना आधार कार्ड, पॅन कार्ड सादर करण्याचंही कळवण्यात आलंय। हे खरं आहे, नोटीस आलेली आहेत रत्नागिरी एसीबी कडून, आणि एसीबीने आम्हाला चौकशीसाठी रत्नागिरीला बोलवलं होतं, पण आम्ही त्यांना विनंती केल्यामुळे तेच कणकवलीला येतो असं त्यांनी सांगितलेलं आहे। किती लोकांना आहेत या नोटिसा? एकूण इथं दत्तकृपा अपार्टमेंटमध्ये 56 फ्लॅटधारक आहेत, त्यापैकी काही लोकांना नोटिसा आलेली आहे। पण ते काय म्हणून चौकशीसाठी बोलवलंय त्यांनी? ह्या तुम्ही फ्लॅट कसे खरेदी केले त्या अनुषंगाने खरेदीची माहिती, बँक खातं, आधार कार्ड, पॅन कार्ड अशी त्यांना माहिती आहे। साधारणतः तुम्ही केव्हा खरेदी केलेले होते अंदाज? हे साधारणतः ही आता अपार्टमेंट झाली, एकूण 4 विंग आहेत, मला वाटतं 2017च्या अगोदर 2016 पासून। मग आता तुमची पुढची भूमिका काय असणार? एसीबीला सहकार्य? एसीबीला आम्ही पूर्ण सहकार्य करणार आणि अधिकृत लोकांनी बँकेचं कर्ज वगैरे काढून लोन वगैरे करून हे खरेदी केलेले आहेत फ्लॅट, आणि सर्व काही लोक सरकारी आहेत, नोकरदार, काही शेतकरी आहेत आणि काही स्थानिक लोक आहेत, त्यामुळे सगळ्यांनी रिसर खरेदी केलेली आहे। हे प्रत्येक फ्लॅट धारकाला ही नोटीस आली आहे की नाही? ह्यातल्या 56 पैकी काही लोकांना झालेली आहेत, अजून यायचे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे। हा, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधला होता? साधलेला आहे, वयोवृद्ध लोक आहेत, त्यामुळे बाबा तुम्ही इकडे या, तर त्यामुळे ते एलसीबी वाले बोलले की आम्ही इकडे, एसीबी वाले बोलले की आम्ही इकडे येतो। मग केव्हा येणार? काय अजून काय अगोदर 2 दिवस तारीख देतो असं बोललेले आहेत ते। याचं नाव कसं? हे आमचे सहकारी शिवाजी दळवी, हे ठेकेदार आहेत आणि सगळ्या वर्गातले लोक आहेत, सरकारी नोकर आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, शेतकरी आहेत। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।